You're a superhero. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे टेक पी बे. नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावना आता व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि याची जे काही मटे असेल याचे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल नेहमीप्रमाणे. त्याचा जो पासवर्ड आहे तो पासवर्ड तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि डिस्क्रिप्शनमध्ये एक वेबसाईट आहे त्यावरती टच केल्यानंतर जो काय पासवर्ड असेल तो टाकून या. तिथे तुम्हाला शेक इफेक्ट बीट मास्क सगळं काही भेटून जाईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजून या व्हिडिओला लाईक आणि कमेंट केलं नसेल तर ते सुद्धा करून घ्या. आणि अजून आपल्या टेलिग्राम ग्रुप जॉईन केलं नसेल ते सुद्धा जॉईन करून घ्या. तिथे तुम्हाला सर्व मटे अगदी फ्रीमध्ये भेटून जाईल. आणि अजून आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा करून घ्या. चला त्या व्हिडिओ टिंगला जरा वेळ न घालता सुरू करूया. म्हणजे आम्ही येडे आणि तू एकटाच चाल. भल्या भल्याची भल्या भल्याची भल्या भल्याची वाट मी लावली ग. ओके, तर भावना तसं व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्या सगळ्यात आहे म्हणजे तर आपल्या अलाइट मोशन ॲपच्या विंडोवरती येत आहे. अलाइट मोशन ॲप तुमच्याकडे नसेल तर ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. म्हणून टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. त्यानंतर आपली इथे प्लसच्या आयकॉनवरती जायचं आहे आणि 4.5 हा रेशो घ्यायचा आहे. इन्स्ट्रमचा रेशो आहे. त्यानंतर क्रिएट प्रोजेक्ट या ऑप्शनवरती टच करून घ्यायचं आहे. केल्यानंतर प्लसवरती जावा, ऑडिओच्या ऑप्शनमध्ये जाऊन व्ह्यूअल इथे जावा आणि एक जो काही सॉन्ग दिला असेल त्याला ॲड करून घ्या. ओके, तर इथे जे लाईन्स आहेत ते येऊ द्या, मग मी तुम्हाला इथे दाखवतो. तर हे बीट्स असतात त्यावरनं आपल्याला कळून जाईल की आपण कशा प्रकारे ओके, तर आपलं हे सॉन्ग इथपर्यंत आहे. बाकीचं इथे हे कट करून घ्या. ओके, तर आपली जी बीट आहे ती इथून सुरुवात होते म्हणून इथे एक बीट मारू देऊया आणि एंड पोझिशनला एक देऊया आणि स्टार्टिंग पोझिशनला अशा प्रकारे 3 बीट मारू द्या. आणि स्टार्टिंग पोझिशनला प्लसवरती जाऊन इमेज अँड व्हिडिओमध्ये जावा. थोडंसं पुढे स्क्रोल केल्यानंतर हा वाला एक इफेक्ट टाकून घ्या. ओके, ओव्हरले इफेक्ट आहे. टाकल्यानंतर त्यावरती टच करा. मूव्ह अँड ट्रान्सफरवरती जाऊन तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन झूम केल्यानंतर इथे टच करा. ओके, तर हा आपला व्हिडिओ तिथपर्यंत नाही तर सिम्पली त्या लेअरवरती टच करा. या ऑप्शनवरती टच करून ह्याला डुप्लिकेट लेअर करून घ्या. केल्यानंतर आता इथे एक बीट मार द्या आणि ह्याला सुद्धा इथपर्यंत आणून घ्या. तर जी खालची लेअर आहे त्याच्यावरती आपल्याला टच करायचं आहे आणि इकडल्या साईडला ओढून घ्यायचं आहे. ओके, तर जेव्हा ही इकडल्या साईडला जाईल तेव्हा ह्या बीट मार्कवरती येतं. इथे टच करून ह्याला कट करून घ्यायचं. परत हे बीट मार्कवरती येऊन इथे टच करून ह्याला कट करून घ्यायचं. ओके, तर इथे आपली जी बीट मार्क आहे ती झालेली आहे. एवढं झाल्यानंतर परत स्टार्टिंग पोझिशनला प्लसवरती जाऊन इमेज अँड व्हिडिओमध्ये जावा आणि एक डायलॉग PNG दिलेला आहे अशा प्रकारचा, त्याला ॲड करून घ्या. मूव्ह अँड ट्रान्सफरवरती जाऊन थोडंसं खाली स्क्रोल करा. त्यानंतर एकदम एंड पोझिशनला जावा जिथून आपला फोटो स्टार्ट होणार आहे आणि याला सुद्धा एंडपर्यंत आणून घ्या. आणि नंतर सिम्पली व्हिडिओच्या लेअरवरती टच करा. ब्लेंडिंग अँड ओबेसिटीवरती जाऊन लायटनवरती जाऊन स्क्रीन. तर स्क्रीन केल्यानंतर आता ह्याला दुसरी जी लेअर आहे त्याला सुद्धा सेम. ओके, तर केल्यानंतर आता आपल्याला परत या प्लसवरती जायचं आहे. इमेज अँड व्हिडिओमध्ये जावा आणि आपल्या एका हिरोचा म्हणजे तर PNG टाकून घ्या. ओके, तर हा आपण हवाला एक टाकणार आहे. याला सुद्धा एंडपर्यंत आणून घेऊया. लेअरवरती टच करू. मूव्ह अँड ट्रान्सफरवरती जाऊन तिसऱ्या नंबरवरती जाऊन झूम केल्यानंतर आता परत जिथून आपण फोटो टाकायला सुरुवात केलं होतं त्या लाईनवरती येऊया आणि प्लसवरती जाऊन इमेज अँड व्हिडिओमध्ये जावा आणि एक ब्लॅक शॅडोची PNG दिलेली आहे. ओके, तर ही वाली ती PNG आहे. ह्याला सिम्पली इथे येऊ दे एकदा, मग ह्याला सुद्धा एंडपर्यंत आणून घेऊया. तर आणल्यानंतर ह्याला अशाच प्रकारे ठेवून घ्यायचं. प्लसवरती जाऊन इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि एक अजून एकदा आपले सेम आपला डायलॉगवाला PNG टाकून घ्यायचा आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरवरती जाऊन तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन छोटं केल्यानंतर ह्याला परत एकदा इथे खाली सेट करून घ्या. एंड पोझिशनला येऊन ह्याला सुद्धा एंडपर्यंत आणून घ्या. ओके, तर एंडपर्यंत आणल्यानंतर आपल्याला आता महत्त्वाची गोष्ट येते, ह्यामध्ये इफेक्ट ॲड करायचे आहे. तर इफेक्ट ॲड करण्यासाठी बॅक या एक शेक इफेक्टची सुद्धा लिंक दिलेली आहे. तर ओके, तर अशा प्रकारचा काही शेक इफेक्ट आहे. तर फर्स्ट वाले डायलॉग PNG वरती टच करा. त्या इफेक्ट मध्ये जाऊन 3 डॉट वरती जाऊन कॉपी इफेक्ट.
कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपल्या जो आता प्रोजेक्ट एडिट करत होतो त्यामध्ये जावा. फर्स्ट वाला डायलॉग PNG वरती टच करा. इफेक्ट मध्ये जाऊन 3 डॉट वरती जाऊन पेस्ट इफेक्ट. तर आता इथे आपल्याला शेक नाही करायचं, तर ह्याचे जे ते डोळ्याचं ऑप्शन दिसत असेल ह्याला सगळ्यांना ऑफ करा आणि रेस तेवढा ऑन ठेवा. ह्याला आपण ऑफ करूया, नंतर एक्सपोर्टिंग करताना आपण ह्याला ऑन करून घेऊया. ओके, तर आता हा वाला नेक्स्ट वाला तो डायलॉग PNG आहे तिथे आपण ॲड केलेला आहे. ओके, तर अजून एकदा बॅक या आणि आता जो इमेजवाला जो शेक इफेक्ट होता त्यामध्ये आपण ॲड करण्यासाठी जाऊया परत. ओके, तर इमेजवरती टच करा. इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉट वरती जाऊन कॉपी इफेक्ट. तुम्ही परत एकदा बॅक येऊ, त्या प्रोजेक्टमध्ये जाऊया आणि थोडंसं असं पुढे स्क्रोल करून इमेजवरती टच करू. इफेक्टमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर आता या डायलॉग PNG वरती टच करा. रेज ऑन करून घ्या. लवकर रेज ऑन करा आणि इफेक्ट. ओके, तर रेज ॲड केल्यानंतर स्टार्टिंग पोझिशनला येऊन सेटिंगच्या शेजारच्या ऑप्शनवरती टच करा आणि ह्या व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्या. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भेटूया का आता नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.